नमस्कार, मी वृषाली पवार ट्रॅव्हल विथ पवार फॅमिली या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे। तर आज आपण भेट देणार आहोत आशिया खंडातील पहिले आणि एकमेव नदीत असणारे वन्यजीव उद्यान रिव्हर सफारी। हे सिंगापूर झूच्या अगदी जवळ स्थित आहे। चला तर मग सुरक्षित आणि निरोगी वातावरणात रिव्हर सफारीचा एक अविस्मरणीय अनुभव घेऊया। Welcome to the Amazon River Quest. Hold on to your hats. This is going to be an amazing ride. High up in the trees on your right is the white-faced sucky monkey. Because of their ability to eat large distances. बघ कसली माकडं ते. Jaguar is a top predator in the Amazon. It has a powerful bite that pierces its prey's skull with its teeth. हात घेऊन या म्हणा तिला मम्मी खूप बनावानी कशा Males turn black when they come of age. Just like the red howler monkeys, they howl loudly when they sense approaching rain. चालू केलं का ते 1 सेकंड नीट उभा फायनली ॲमेझॉन रिव्हर क्विजचा हा प्रवास आल्हाददायक अशा वातावरणात सुखद आणि अविस्मरणीय झाला। आय होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। बाय बाय।